प्रादेशिक हवामान विभागाने मुंबईमध्ये सोमवार आणि मंगळवारी काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय। येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये मान्सून महाराष्ट्राच्या इतर काही भागांमध्ये पुढे सरकण्याची शक्यता आहे। तर मुंबई सोमवार आणि मंगळवारी येलो अलर्ट देण्यात आलाय। या दोन्ही दिवशी मुंबई आणि ठाण्यामध्ये विविध ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे। पालघर जिल्ह्यातही मंगळवारी येलो अलर्ट देण्यात आलाय। शनिवार ते मंगळवार रायगड रत्नागिरी इथे काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे। तर सिंधुदुर्गातही सोमवारपर्यंत विविध भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे। पाऊस काही भागांमध्ये पडताना दिसतोय। तर सोमवार आणि मंगळवारी सुद्धा येलो अलर्ट मुंबईला देण्यात आला आहे आणि त्याचबरोबर सिंधुदुर्गामध्ये सुद्धा पावसाची हजेरी पाहायला मिळते। मुसळधार पाऊस रायगड रत्नागिरीमध्ये पडतो।